मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? तर अशाच मजेत राहा आणि माझे छान छान रेसिपीज व्हिडिओ पाहत राहा. तर मी योगिता, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर आज आपण एक नवीनच आगळा वेगळा कधी न खाल्लेला पदार्थ बनवणार आहोत. तर काय बनवणार आहोत हे तर व्हिडिओमध्ये पाहणारच आहात. तर आज आपण केळ्यापासून एक नवीन पदार्थ बनवणार आहोत. आपण मुलांसाठी खायला खूप वेगवेगळ्या प्रकारची फळं आणतो, पण मुलांना ते फळं खाऊशी वाटत नाहीत. आणल्यानंतर ते सुकून जातात, खराब होतात. तर मैत्रिणींनो, समजा जर तुम्ही केळी आणलेली असेल तर ती प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये आपल्याला बाजारातून मिळते. पण ती केळी जर तशीच प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवली तर ती लवकर खराब होते. त्यामुळे ती केळी बाजूला काढून आपण एका टोपलीमध्ये जर ठेवली आणि त्यावर जर पातळ कपडा झाकण ठेवलं तर ती 2 दिवस एक्स्ट्रा टिकते. आणि विशेष म्हणजे केळी आणताना ना बाजारामधून थोडीशी कच्चीच आणत जा. तर आपण केळ्यापासून एक नवीन पदार्थ बनवणार आहोत. तर काय बनवणार आहोत ते तुम्ही व्हिडिओमध्ये पहा. केळी वाफळून त्यापासून बनवलाय आपण एक नाश्त्याचा आगळा वेगळा पदार्थ. तर चला करूया तयारी, कसा बनवायचा हा पदार्थ. तर आपण प्रथम इडलीच्या भांड्यामध्ये केळं आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. नंतर केळं उकडून घेतल्यानंतर त्यामध्ये काजू, बदाम आणि मनुके टाकून त्यामध्ये थोडंसं खोबरं ॲड करून ते तुपामध्ये परतवून घ्यायचं आहे. आणि ते परतवत असताना त्यामध्ये थोडासा गूळ टाकायचा आहे. त्यामुळे त्या मिश्रणाला थोडासा लालसर रंग येतो. आणि नंतरून केळी उकडून ती हाताने स्मॅश करून घ्यायची आहेत, चेवून बारीक करून घ्यायचे आहेत. आणि त्यामध्ये थोडीशी तांदळाचे पीठ टाकून ओसर मळून त्या पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. आणि त्या पुऱ्यांमध्ये ते आपण तयार केलेलं सारण भरून एकावर एक ठेवून 3 थर द्यायचे आहे आणि ते उकडून घ्यायचे आहे. तर ते अशा पद्धतीने होते. तर मैत्रिणींनो, कसा वाटला आज हा केळीपासून बनवलेला नवीन पदार्थ? तर असेच नवनवीन पदार्थ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट टाका, जेणेकरून मलाही उत्साह निर्माण होईल की मी तुमच्यापर्यंत अजून नवनवीन पदार्थ पोहोचू शकेल. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.